Hello everyone, welcome to Smart Learning where we learn English through Marathi. चला इंग्रजी शिकूया. कोणतीही भाषा मीन्स लँग्वेज जर आपल्याला शिकायची असेल तर आपल्याला त्या भाषेतील शब्दांचा उच्चार आला पाहिजे. आता हा उच्चार शिकण्याच्या दोन पद्धती आहेत. नंबर 1 शब्दांचा उच्चार पाठांतर करणे. आणि आता जर सगळे शब्द आपण पाठांतर करायला बसलो तर खरंच आपल्याकडून या सगळ्या शब्दांचा उच्चार पाठांतर होईल का? खरंच हे शक्य आहे का? तर नाही. म्हणूनच आपण याची दुसरी पद्धत बघणार आहोत, शब्दांचा उच्चार तयार करणे. कारण शब्दांचा उच्चार जर आपण तयार केला तर आपल्याला ते शब्द पाठ करण्याची गरजच राहत नाही. म्हणूनच आपण आता इंग्लिश लँग्वेज शिकायला सुरुवात करत आहोत. तर इंग्लिश लँग्वेजमध्ये टोटल 26 अल्फाबेट्स आहेत. त्या टोटल 26 अल्फाबेट्सलाही एक एक नाव आहेत आणि या नावाचा साऊंड आहे. तर हा साऊंड हा त्या नावाप्रमाणेच असेल असे नाही, तर तो वेगळाही असू शकतो. जसे सी हा झाला अल्फाबेट आणि त्याचं नेम मीन्स सी आणि त्याचा साऊंड झाला क. मग जेव्हा आपण कॅट हा शब्द वाचतो तेव्हा सी याचा आवाज हा क होतो आणि म्हणूनच अल्फाबेटचे साऊंड्स येणे खूप गरजेचे आहे. तर चला आपण बघूया अल्फाबेटचे साऊंड्स, फोनिक साऊंड्स. इंग्लिशमध्ये टोटल 26 अल्फाबेट्स आहेत. त्यापैकी वॉवल्स 5 अँड रेस्ट 21 आर कन्सोनंट्स. या कन्सोनंट्सला आपण 2 पार्ट्समध्ये डिव्हाइड करूयात. फर्स्ट पार्ट मीन्स ज्याचा आवाज हा त्याच्या नावाप्रमाणेच होतो ते आपण कन्सोनंट पार्ट 1मध्ये बघूयात. जसं बी, डी, एफ, जे, के, एल, एम, एन, पी, आर, एस, टी, व्ही, एक्स आणि झेड. या कन्सोनंटचा जो नाव आहे त्यामध्येच त्यांचा आवाजसुद्धा लपलेला आहे. जसा ब, ड, फ, ज, क, ल, प, र, स, ल, ट, व, क्स, झ. आता कन्सोनंट पार्ट 2मध्ये आपले असे अल्फाबेट्स येतात की ज्याचा आवाज हा त्यांच्या नावापेक्षा थोडा वेगळा असतो. जसं सी, क, जी, ग, एच, डब्ल्यू, व, क्यू, क्व, वाय, य. त्यामुळे आपल्याला हे 6 अल्फाबेट्स लक्षात ठेवायला थोडे कठीण आहे, म्हणून याचा सराव आपल्याला जास्तीत जास्त करायचा आहे. त्यानंतर बघूया वॉवल्स. इंग्लिशमध्ये टोटल 5 वॉवल्स आहेत. ते म्हणजे ए, ई, आय, ओ, यू. एचा साऊंड होतो ॲ, ईचा ए, आयचा ई, ओचा ऑ आणि यूचा अ. तर आपल्याला कोणताही शब्द जर शिकायचा असेल तर त्यामध्ये वॉवेल्स हा एकतरी वॉवेल्स हा असतोच. त्यामुळे आपल्याला वॉवेल्ससुद्धा चांगल्या पद्धतीने येणं आवश्यक आहे. त्यांचा साऊंड आपल्याला आलाच पाहिजे. ए, ई, आय, ओ, यू हे जे आपले वॉवल्स आहे यांचा जो फर्स्ट साऊंड आहे, पहिला आवाज जो आहे, जसं एचा ॲ, ईचा ए, आयचा ई, ओचा ऑ आणि यूचा अ, यांना शॉर्ट वॉवल साऊंड असे सुद्धा म्हणतात. हे शॉर्ट्स वॉवल आहेत. तर आपण याचं आता ब्लेंडिंग बघणार आहोत. आता ही ब्लेंडिंग आपण मुलांना 2 पद्धतीने शिकवू शकतो. फर्स्ट पद्धत आहे की वॉवल घेऊन त्यानंतर लेटर घेऊन आपण त्याला दोन्हीचा साऊंड कसा काढायचा ते सांगून आपण त्यांना ब्लेंडिंग शिकवू शकतो. फर्स्ट वॉवल आहे ए, ॲ, ब, ॲब, ॲ, ड, ॲड, ॲ, ग, ॲग, ॲ, ॲम, ॲ, ॲन, ॲ, प, ॲप. या पद्धतीने आपण मुलांना ए हा वॉवलचा साऊंड पक्का होण्यासाठी त्यांना आपण ह्या 2 लेटर्सची ब्लेंडिंग घेऊ शकतो. त्यानंतर वॉवल ई, ए, ब, एब, ए, ग, एग, ए, एम, ए, ट, एट, ए, एन. त्यानंतर वॉवल आय, ई, ब, इब, ई, ड, ईड, ई, ग, ईग, ई, इन, ई, ट, ईट, ई, प, ईप. या पद्धतीने वॉवल आयची प्रॅक्टिस आपण घेऊ शकतो.
vowel O. A, B, ob, A, G, Og, A, T, Ot, A, Om, A, P, Op, A, Y, Oy. त्यानंतर vowel U. A, B, अब, A, D, अड, A, A, अन, A, अर, A, T, अट. या पद्धतीने आपण वावलच्या नंतर कन्सोनंटचा साऊंड घेऊन त्यांना ब्लेंडिंग शिकू शकतो. 2 लेटर्स ब्लेंडिंग शिकवण्याची आणखी एक पद्धत म्हणजे जी आपण मराठीमध्ये यूज करतो, जसं बला ॲची मात्रा ब्या मीन्स ब ॲ ब्या, कला ॲची मात्रा क्या मीन्स क ॲ क्या, डला ॲची मात्रा डॅ ड ॲ डॅ. या पद्धतीने सुद्धा मुलं लवकरात लवकर ब्लेंडिंग शिकतात. जसं ब ए बे, फ ए फे, न ए ने, ब ला ईची मात्रा बी, ब ई बी, ड ला ईची मात्रा डी, ड ई डी. त्यानंतर वॉवल ओ. फ अ फ, ग अ ग, ज अ ज. क ला अची मात्रा क, क अ क. फ ला अची मात्रा फ, फ अ फ. ह ला अची मात्रा ह, ह अ ह. या पद्धतीने आपण मुलांना ब्लेंडिंगची सुरुवात करू शकतो. नंतरची तिसरी स्टेप म्हणजे CVC वर्ड्स किंवा 3 लेटर्स वर्ड्स ब्लेंडिंग करणे. सुरुवात आपण वॉवल ए पासून करूया. ब ॲग बॅग, ॲप कॅप, क ॲट कॅट. सम मोर एक्झाम्पल्स. ब ॲट बॅट, ड ॲम डॅम, ह ॲट हॅट, ज ॲम जॅम, ॲ मॅन, प ॲ पॅन, र ॲट रॅट, स ॲड सॅड, ट ॲप टॅप. नंतर बघूया वॉवल ई. ब एड बेड, ड एन डेन, ह ए हेन, ज ए ट जेट, ए मेन, व ए ट वेट, व ए ब वेब, प ए ठ पेट, ब ए ग बेग, र ए ड रेड. रीड. व्हेरी गुड. वॉवल आय. ब इन बीन, फ ई ग फीग, ल ई ड लीड. मोर एक्झाम्पल्स. प ई पीन, फ ई फीन, ल ई प लीड, ई ड मीड, ई ब नी, प ई ठ पीठ, स ई ठ सीट. रीड. व्हेरी गुड. नंतर वॉवल ओ. ब ऑ य बॉय, प ऑ ट पॉट, ट ऑ प टॉप, क ऑ ट कॉट, फ ऑक्स फॉक्स, ह ऑ ट हॉट, ज ऑ ब जॉब, ऑ ब मॉब, ऑ ट नॉट, क ऑ ट कॉट. रीड. व्हेरी गुड. वॉवल यू. ब अ ग बग, ह अ ट हट, स अ सन. सम मोर एक्झाम्पल्स. क अ ब कब, क अ ट कट, अ ग मग, अ ड मड, र अन रन, ग अन गन. रीड. व्हेरी गुड. पद्धतीने आपण मुलांचे CVC वर्ड्स ब्लेंडिंग घेऊ शकतो आणि मुलं सहजपणे सोपे शब्द वाचायला शिकतात.
व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. कीप प्रॅक्टिसिंग.